नमस्कार, मी विशाखा गढरी. यापूर्वी MH0 वर तुम्ही मला पाहिलं असेलच. सावळवादाचे व्हिडिओ पाहिले असतील, ऐकले असतील. त्या व्हिडिओंना दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आज व्हिडिओ करण्याचं जरासं वेगळं कारण. यापूर्वी महिला दिन विशेष या दिनविशेष कार्यक्रमात आम्ही शिल्पा देशपांडे आणि राधिका फराटे यांच्या कवितेचा आणि गझलांचा व्हिडिओ केला. त्यालासुद्धा तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दलसुद्धा तुमचे आभार. आज कवयित्री बहिणाबाई यांचे 137वी जयंती. जयंतीनिमित्त MH0ची टीम आणि मी यांच्यातर्फे त्यांना आदरांजली वाहण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून घेऊन येतो आहे बहिणाबाईंच्या काही रचना. बहिणाबाई म्हणजे अस्सल मातीतली कवयित्री. ग्रामीण शब्द, कवितेचा बाज ग्रामीण, तरीसुद्धा मनामनाला भिडणारे आशय, अशी त्यांची कविता. आणि अशाच आशयाची त्यांची काही कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. त्यांच्या कवितेतून त्यांनी व्यक्तिचित्रण सुद्धाच रेखाटली. याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर ही कविता. देखा देखा ठमाबाई, देखा देखा ठमाबाई, मोठी बोलाले आगी न, डोळे भोकरीच्या वाणी, डोळे भोकरीच्या वाणी, जशी पाहते वाघीन. कवा हाशी खुशी मधी आया बाया तर मते, कवा हाशी खुशी मधी आया बाया तर मते, येता डोक्यामधी राग, जशी चुढे लघु मते, जशी चुढे लघु मते. या छोट्याशा कवितेत त्यांनी एका बाईचं वर्णन केलेलं आहे. जसं त्या व्यक्तिचित्रणात्मक कविता लिहितात, तसंच त्या त्यांच्या एका कवितेतून त्यांच्या माहेराचं मोठं सुंदर वर्णन करतात. माहेरी जायचं म्हटलं की एका स्त्रीच्या मनात काय काय भाव येतील याचं नितांत सुंदर कविते वर्णन त्यांच्या एका कवितेत जाणवतं. कवितेचं नाव आहे माहेराची वाट. आज माहेर आले जाणं, आज माहेर आले जाणं, झाली झाली ओ पहाट. आज माहेर आले जाणं, झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्यापुढे माझ्या गावाची वाट. रात दिन गजबज असं खटल्याचं घर, रात दिन गजबज असं खटल्याचं घर, सदा आबाद याबाद माझा आसोदा माहेर. माझ्या माहेराच्या वाटे तोंडे पानाचे लागले, माझ्या माहेराच्या वाटे तोंडे पानाचे लागले, पान कतर तो बारी लागे बारी नाही चाले. माझ्या माहेराच्या वाटे रेलवाईचे वाटूक, माझ्या माहेराच्या वाटे रेलवाईचे फाटूक, आग गाडीचं येणं जाणं तिले कशाची अटक. माझ्या माहेराच्या वाटे लौकी लागली लागली, माझ्या माहेराच्या वाटे लौकी लागली लागली, वाटचारे वाटसरा तुझी तहान भागली. माझ्या माहेराच्या वाटे पिवी चिकन असं खारी, माझी माहेराच्या वाटे पिवी चिकन असं खारी, पाणी पावसाच्या आधी जाते धाब्या धाब्यावरी. माझ्या माहेराच्या वाटे देखा बाभईचं बन, माझ्या माहेराच्या वाटे देखा बाभईचं बन, चुला लहाडीच्या साठी घराघरात बैतन. माझ्या माहेराच्या वाटे डाबा पाण्याच्या साचल्या, माझ्या माहेराच्या वाटे डाबा पाण्याच्या साचल्या, म्हशी बसल्या पानात जशा वरमाया न्हाल्या. माझ्या माहेराच्या वाटे देख मये चोरी मोरी, माझ्या माहेराच्या वाटे देख मये चोरी मोरी, गाड्या उसाच्या चालल्या बुधवारच्या बाजारी. माझ्या माहेराच्या वाटे घंट्या घुंगराचा नाद, माझ्या माहेराच्या वाटे घंट्या घुंगराचा नाद, येती जाती बैलगाड्या धुर करी घाले साद. मांघे पोत्यातून गये गव्हा जवारीची धार, मांघे पोत्यातून गये गव्हा जवारीची धार, पाखराचं जमे बेत दोन खाई झाले गार. माझ्या माहेराच्या वाटे गाई म्हशीच खिल्लार, माझ्या माहेराच्या वाटे गाई म्हशीच खिल्लार, गावामधी बरकत दया दुधाची रे ढेर. माझ्या माहेराच्या वाटे कोणी भिकारी टकारी, आला भिक मांगीसनी झोई गेली समधी भरी, झोई गेली समधी भरी. माझ्या माहेराच्या वाटे कुणी भिली न बाय जा, खाले उतारली पाटी म्हणे कंटेला ले जा. माझ्या माहेराच्या वाटे जरी आले पायी फोड, पायत चालले चालले अशी माहेराची ओढ. माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रेठेचा, माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रेठेचा, वाटवरच्या दगडा तुले फुटली रे वाचा. नीट जाय मायाबाई, नीट जाय मायाबाई, नको करू धडपड, तुझ्याच मी माहेराच्या वाटेवरला दगड.
माझ्या माहेराच्या वाटे माले लागली गुचकी. माझ्या माहेराच्या वाटे माले लागली गुचकी, आली उडत उडत एक दिसली सोयंकी. माझ्या माहेराच्या वाटे मारे सायंकी भरारी. माझ्या माहेराच्या वाटे मारी सायंकी भरारी, माझ्या जायच्या आधी सांगे निरोप माहेरी. उठ उठ भीमा माय, उठ उठ भीमा माय, काय घरात बसली कर गुरमय रोट्या. कर गुरमय रोट्या, लेक बही नाही आली, लेक बही नाही आली. या कवितेत जसं कवितेतून कवयित्री तिच्या माहेरी पोहोचते, तशीच ती आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असंच तुम्हाला कुठल्या कवीविषयी, कुठल्या लेखकाविषयी अजून जाणून घ्यायचं असेल, त्यांचे असेच व्हिडिओ पाहायचे असतील, तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.